2019 बार शुक्रवार तिथी पंचमी पौर्णिमा नक्षत्र चित्रा नक्षत्र योग वर्पण कर्ण फलव चंद्र कन्या राशीला तुकारी नाम संवत्सरे शके 2041 वसंत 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 2075 उदय 6:20 हनुमान जन्म 20 मिनिटाने आहे 6:20 जन्म आहे अजून 5 मिनिटं आहे दरवर्षी आपण जन्म का करतो तर त्या दिवशी सृष्टी ते चैतन्य निर्माण झालेले असते सर्व ऊर्जा एकत्र येऊन एक ठिकाणी भावना प्रत्येकाची जड झालेली असते अन्नदान झालेले असते सर्व सामान्य जनांना सुख व शांती मिळो यासाठी हे आपण तयार केलेले असते त्यासाठी प्रतिवर्ष हा मातीचा जन्म झालेला असतो पिंडे धारीने जडपला अंजनेय तो सेविला अंजनी महारुद्र अवतार तो झाला चैत्र शुद्ध पौर्णिमेला सुरू महा अवतार रुद्र 11वा तो झाला घारीने झडपला तिचे नाव त्या घारीचं नाव सुषुम्ना असं होतं त्यावेळेस फुले सगळ्यांना मारुतीचा जन्म झालेला आहे 6:20 झालेले त्यांना सगळ्यांना फुलं वगैरे मिळालेले तर पायदळी टाकू नका एकमेकाच्या हातात द्या सगळ्यांनी इथं पाठीत व्हा वाटल्यास किंवा इथं पाच दुखावर व्हा खाली कोणी टाकू नका श्रीराम जय राम जय राम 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 हनुमान की जय जय बजरंगबली की जय त्या पाठी द्या सगळे पाठी टाका पायदळी तोडून देऊ नका
ओम प्राणाय स्वाहा महादेवं मंगलमूर्ति नमः वैष्णवाय पूर्वे